आणि पुढची बातमी आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण जीवघेण्या कप सिरपमुळे देशभरात 17 बालकं दगावलेली आहेत। जर तुम्ही कप सिरप आपल्या बाळांना देत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे। याच कप सिरपनं देशभरात 17 बाळं ही दगावलेली आहेत। प्रामुख्यानं मध्य प्रदेश, त्याशिवाय राजस्थान, तामिळनाडू आणि केरळमध्ये कप सिरपवर बंदी घालण्यात आली। छिंदवाडा इथे औषध बनवणाऱ्या कंपनीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला। तर डॉक्टर प्रवीण सोनीलाही अटक करण्यात आली। दरम्यान या प्रकरणानंतर केंद्र सरकारनं आज राज्यांसोबत बैठक बोलावली होती। औषधांची गुणवत्ता आणि सुरक्षिततेविषयी कठोर पावलं उचलण्याचा इशारा सरकारनं दिला आहे।